स्टार्ट कर सभी Happy birthday to you. Happy birthday, dear Vishwaji. Happy birthday to you. लेकिन मैडम तो सर एक मिनट सर सर तुम्ही मास्क दे मोदी प्लेट घेऊन ये. हेलो Yes, sir. सर आते था Allah. या प्लीज प्लीज Please सोडलं It's a So, what are you doing? No, wait. Thompson. It's okay. Okay. मैडम सर एक मिनट सर यस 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 ओके व्हिडिओ हम बॉम्बिंग हे करता असतो विचार उडेल व्हिडिओ व्हायरल झाला खूप इमोशनल झालं ते. झालं